नमो भगवते वासुदेवाय. बोला. नमो भगवते ओम नमो भगवते वासुदेवाय. वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम चला. श्रीमद भागवतम प्रथम स्कंद तिसरा अध्याय श्लोक क्रम 24. श्लोक आहे तत कलौ प्रसंप्रवृत्ते सम्मोहाय सुरद्विषां बुद्धौ नाम्ना जनसुतः कीकटेषु भविष्यति. ततः त्यानंतर कलौ कलियुग संप्रवृत्ते आल्यावर सम्मोहाय मोहित करण्याकरता सुरद्विषाम आस्तिकांच्या द्वेष करणाऱ्यांना बुद्ध हा भगवान बुद्ध नामना नामक अंजना सुतः अंजनेचा पुत्र कीकटेषु बिहारमध्ये गया प्रांतात भविष्यती होईल. अनुवाद. त्यानंतर कलियुगांच्या आरंभी भगवान देवतांच्या द्वेष करणाऱ्यांना मोहित करण्यासाठी अंजनाच्या बुद्ध नामक पुत्राच्या रूपाने बिहार प्रांतात प्रकट होतील. तात्पर्य कोण वाचेल? सो माताजी. हो, वाचा. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे असं बोलून. हरे कृष्णा. तात्पर्य शील प्रभुपादांद्वारे. शील प्रभुपाद की जय. भगवंताचे शक्तिशाली अवतार भगवान बुद्ध बिहारमधील गया प्रांतात अंजनीचे पुत्र म्हणून प्रकट झाले. त्यांनी स्वतःच्या धारणेप्रमाणे अहिंसेचा प्रचार केला आणि वेदांनी मान्य केलेल्या पशुहत्येचे खंडन केले. भगवान बुद्ध प्रकट झाले तेव्हा सामान्य जन नास्तिक झाले होते आणि इतर वस्तूपेक्षा प्राण्यांचे मांसच अधिक भक्षण करू लागले होते. वैदिक यज्ञक्रमाच्या नावावर प्रत्येक स्थान कत्तलखानात झाले होते. पशूंची हिंसा अनिर्बंधपणे चाललेली होती. निष्पाप प्राण्यांची दया येऊन भगवान बुद्धांनी अहिंसेचा प्रसार केला. त्यांनी असे सांगितले की वेदातील सिद्धांतावर आपला विश्वास नाही, तसेच पशुहत्येमुळे मनोवैज्ञानिक दुष्परिणाम कसे होतात यावर त्यांनी जोर दिला. भगवंतावर विश्वास नसलेल्या कलियुगातील मंदबुद्धीच्या लोकांनी त्यांची तत्त्वे स्वीकारली. काही काळापर्यंत त्यांनी लोकांना नैतिक शिस्त आणि अहिंसा यांची शिकवण दिली. कारण परमेश्वराचा साक्षात्कार करण्याच्या मार्गावर ही तत्त्वे प्राथमिक पावले होती. त्यांनी नास्तिकांना मोहित केले कारण त्यांची तत्त्वे पालन करणारे नास्तिक भगवंतावर विश्वास ठेवित नव्हते. परंतु नास्तिकांनी भगवान बुद्धांवर आपला पूर्ण विश्वास ठेवला होता आणि बुद्ध स्वतः भगवंताचे अवतार होते. अशा रीतीने परमेश्वरावर विश्वास न ठेवणाऱ्या लोकांना त्यांनी आपल्या रूपाने भगवंतावर विश्वास ठेवायला भाग पाडले. त्यांनी अश्रद्धाळूंना स्वतःबाबत श्रद्धाळू बनवले. हीच त्यांची कृपा होती. भगवान बुद्धाच्या आगमनापूर्वी पशुहिंसा ही समाजाचे अत्यंत ठळक असे प्रमुख अंग मानले जाईल. लोकांच्या मते पशुहिंसा म्हणजे वैदिक यज्ञच होते. जेव्हा अधिकृत अशा शिष्य परंपरेने वेदांचा स्वीकार केला जात नाही तेव्हा वेदांचे जे प्रासंगिक वाचक असतात ते ज्ञानसंस्थेतील अलंकारिक भाषेमुळे मार्गच्युत होतात. भगवद्गीतेमध्ये अशा मूर्ख पंडितावर अविपश्चित टीका मार्गच्युत होतात. भगवद्गीतेतील अशा मूर्ख पंडितावर अविपाश्चित टीका केलेली आहे. वैदिक साहित्याचे जे मूर्ख पंडित दिव्य ज्ञानाचा अनुभव ज्यांना आला आहे अशा शिष्य परंपरेतून या दिव्य संदेशाचे ग्रहण करीत नाहीत, त्यांचा निश्चित गोंधळ उडतो. त्यांना कर्मकांडात्मक कार्यभाग म्हणजे सर्व काही आहे असे वाटते. त्यांना सखोल ज्ञान नसते. भगवद्गीतेत 15.15 सांगितल्याप्रमाणे वेदेच्च सर्व अहमेव वेद्यः. सर्व वेदांची रचना ही मनुष्याला भक्तीच्या मार्गावर क्रमाक्रमाने उन्नत करण्याकरता आहे. वैदिक साहित्यातील सर्व विषय भगवंत, जीवात्मा, विश्वाची स्थिती आणि या सर्वांचा परस्पर असणारा संबंध जाणण्याकरता आहे. अशा संबंधाच्या ज्ञानाने सापेक्ष कार्याचा प्रारंभ होतो आणि त्याचा परिणाम म्हणजे जीवनाचे अंतिम ध्येय भगवत धामाची प्राप्ती याची जाणीव सहजपणे येऊ लागते. दुर्दैवाने वेदांचे अनिधकारी अभ्यासक शुद्धीकरण प्रक्रियेच्या रूपातील संस्कारावर आसक्त होतात आणि त्या कारणाने स्वाभाविक प्रगती खंडित होते.
नास्तिक प्रवृत्तीचे भ्रमित झालेल्या अशा लोकांना भगवान बुद्ध आस्तिकेचे प्रतीक आहेत. म्हणून सर्वप्रथम पशुहत्येला प्रतिबंध करण्याची त्यांची इच्छा होती. पशुहत्या करणारे लोक दोन प्रकारचे असतात. जीवालाही कधी कधी पशु समजले जाते. म्हणून पशूंची हिंसा करणारा आणि आपले वास्तविक स्वरूप विसरलेला असे दोन्ही पशुहत्यारे आहेत. महाराज परीक्षितांनी म्हटले आहे की केवळ पशुहिंसक लोकांच्या भगवंताच्या दिव्य संदेशात रुची घेत नाहीत. म्हणून लोकांना परमार्थाच्या मार्गावर जाण्याचे शिक्षण द्यायचे असेल तर त्यांना सर्वप्रथम वर सांगितल्याप्रमाणे पशुहत्येची पद्धती बंद करण्यास शिकवले पाहिजे. पशुहत्येचा वाद्याक मार्गाचा काही संबंध नाही असे म्हणणारे निरर्थक आहेत. या भयानक सिद्धांतामुळे पुष्कळ तथाकथित संन्यासी कलियुगाच्या कृपेमुळे प्रसिद्ध झाले आहेत. हे वेदांचे तथाकथित संन्यासी कलियुगाच्या कृपेमुळे प्रसिद्ध झाले आहेत. ते वेदांच्या बाह्य स्वरूपाच्या नावाखाली पशुहत्येचा प्रचार करतात. हा विषय श्री चैतन्य महाप्रभू आणि मौलाना चांद काजी यांच्या संभाषणात यापूर्वी चर्चेला गेला आहे. वेदामध्ये सांगितलेली पशुहत्या ही कत्तलखान्यातील अनिर्बंध पशुहत्येहून वेगळी आहे. आसुर किंवा वेदशास्त्राचे तथाकथित विद्वान वैदिक शास्त्रातून पशुहत्येसंबंधीची प्रमाणे पुढे आणतात. म्हणून भगवान बुद्धांनी वरवर वेदांचा अधिकार अमान्य केला. त्यांचे इतरही हेतू होते. त्यांना पशुहिंसासारख्या दुर्गुणापासून लोकांना वाचवायचे होते. तसेच विश्वबंधुत्व, शांती, समता, न्याय यासाठी आरडाओरडा करणाऱ्या पशूंच्या मोठ्या बांधवांच्या हातून होत असलेल्या पशुहिंसेच्या कृत्यापासून निष्पाप प्राण्यांचे संरक्षण करावयाचे होते. जोपर्यंत पशुहत्या चालते तोपर्यंत न्यायाचा प्रश्नच नसतो. भगवान बुद्धांना हे पूर्णपणे थांबवायचे होते. म्हणून त्यांच्या अहिंसेच्या सिद्धांतांचा प्रचार केवळ भारतातच नव्हे तर भारताबाहेर देखील झाला. तात्विक दृष्टीने भगवान बुद्धांचे तत्वज्ञान नास्तिक समजले जाते, कारण त्या तत्वज्ञानात भगवंताचा स्वीकार केलेला नाही. तसेच वेदांचे अधिकार अमान्य केलेले आहे. अर्थात भगवंताची ही छन्नकृती आहे. भगवान बुद्ध हे भगवत अवतार आहेत. ते वैदिक ज्ञानाचे मूळ प्रणेते आहेत. असे असल्याने ते वैदिक ज्ञान नाकारू शकत नाहीत. जे सूरद्वेष किंवा भगवंताच्या भक्ताचा नेहमी द्वेष करणारे दैत्य आहेत, ते वेदांच्या पृष्ठातून गोहत्या किंवा पशुहत्येचे समर्थन करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून त्यांना बाह्यात वैदिक ज्ञानाचा अस्वीकार केला. पशुहिंसेच्या समर्थनाचे हे कार्य आधुनिक संन्याशाकडून सध्या केले जात आहे. म्हणून भगवान बुद्धांनी वेदांचे प्रमाण संपूर्णपणे नाकारले. ही गोष्ट निव्वळ लाक्षणिक आहे. जर ही गोष्ट निव्वळ लाक्षणिक नसती तर भगवंताचा अवतार म्हणून भगवान बुद्धाचा स्वीकार केला गेला नसता. तसेच वैष्णव आचार्य किंवा जयदेव यांनी आपल्या गीता गोविंदातील दशावतार स्तोत्रात भगवान बुद्धांचा सन्मानही केला नसता. भगवान बुद्धांनी त्या काळात योग्य अशा रीतीने वेदांच्या प्रारंभिक तत्वाचा प्रचार केला आणि असा प्रचार श्री शंकराचार्यांनी केला. तो यासाठी की वेदांचा अधिकार प्रामाण्य पुन्हा प्रस्थापित व्हावे. अशा रीतीने श्री शंकराचार्य यांना आस्तिकेचा मार्ग सुलभ केला आणि वैष्णव आचार्यांनी विशेषतः श्री चैतन्य महाप्रभू यांनी सर्वांना भगवत धामात परतण्याचा साक्षात्कारी मार्ग दाखविला. आम्हाला आनंद वाटतो की लोकांना भगवान बुद्धाच्या अहिंसा आंदोलनात गोडी वाटत आहे. परंतु प्रश्न असा आहे की ते लोक या विषयाचा गांभीर्याने विचार करतील काय? जर तसे होत नसेल तर अहिंसाचे तत्व प्रणालीला काहीच अर्थ राहत नाही. भागवताचा रचनाकाळ म्हणजे कलियुगाच्या प्रारंभापूर्वीचा काळ होय. भगवान बुद्ध देव सुमारे 2600 वर्षापूर्वी अवतरणे झाले. म्हणून भागवतात बुद्ध अवताराविषयी भविष्यवाणी केलेली आहे, अशी या शास्त्राची स्पष्ट प्रामाणिकता आहे. भागवतात अशा अनेक प्रकारच्या भविष्यवाण्या केलेल्या आहेत आणि एका पाठोपाठ एक त्या प्रत्यक्षात येत आहेत. यावरून भागवताची योग्यता समजून येते. भागवत हे भ्रम, प्रमाद, विप्रलिप्सा, कारणापाठव, चूक, भ्रम, फसवण्याची वृत्ती, अपूर्णत्व या बद्ध आत्म्याच्या स्वाभाविक दोषाच्या पलीकडे आहे. मुक्तात्मे या दोषापलीकडे असतात. म्हणून भविष्य काळात
ज्या घटना व्हायच्या आहेत त्या ते पाहू शकतात आणि अगोदर सांगू शकतात. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. खूप सुंदर वाचला आपण. अथासौ युगसन्ध्यायां दस्युप्रायेषु राजसु जनिता विष्णुयशसः नाम्ना कल्किर्जगत्पती. अथ त्यानंतर असौ ते भगवान युगसंध्याम एक मिनिट युगसंध्याम युगांच्या संधीत दस्यु चोर दुष्ट प्रायेषु प्रायः सर्व राजसु शासक जनिता जन्मतील विष्णू यशसह विष्णू यश नामना नावाचे कल्की अवतार जगतपती त्यानंतर 2 युगांच्या संधीच्या काळात जगतपती भगवंत कल्की रूपाने अवतार घेतील. ते विष्णुयश नावाच्या ब्राह्मणाचे पुत्र होतील. त्यावेळी पृथ्वीवरील शासक प्रायः अधमावस्थेला पोचलेले चोरस होतील. तात्पर्य करून मिनल माताजी. हरे कृष्ण. बोला माताजी. हरे कृष्ण. आवाज ऐकू आला ना? हो माताजी आला. वाचा. श्रील प्रभुपाद द्वारा तात्पर्य. श्रील प्रभुपाद की जय. येथे कल्कीच्या अवताराविषयी दुसरी एक भविष्यवाणी करण्यात आली आहे. ते 2 युगांच्या संधी काळात अर्थात कलियुगाच्या शेवटी आणि सत्ययुगाच्या प्रारंभी अवतीर्ण व्हावयाचे आहेत. कृत, त्रेता, द्वापार आणि कली अशा चतुर्युगांचे चक्र दिनदर्शिकेतील महिन्यांप्रमाणे सतत फिरत असते. वर्तमान कलियुगाचा कालावधी 4,32,000 वर्षे आहे. त्यापैकी कुरुक्षेत्रावरील युद्धानंतर आणि परीक्षित महाराजांच्या शासन काळाच्या अंतापासून आतापर्यंत केवळ 5,000 वर्षे होऊन गेली आहेत. म्हणून 4,27,000 बरोबर आहे ना? 4,27,000 वर्षे अद्यापी जावयाची आहेत. त्यानंतर भागवतामध्ये अगोदरच सांगितल्याप्रमाणे कल्कीचा अवतार प्रकट होईल. त्यांच्या वडिलांचे विष्णुयश हे नाव असेल. ते विद्वान ब्राह्मण असतील आणि त्यांचे गाव संभळग्राम असेल. व सांगितल्याप्रमाणे सर्व भविष्यवाणी क्रमबद्ध रीतीने खऱ्या ठरतील, कारण ही भागवताची अधिकारवाणी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. खूप सुंदर माताजी आपण वाचलं. अवताराय सांख्येया हरे सत्त्वनिधेर्द्विजः यथा विदासिनः कुल्यः सरसस्यु सहस्रशः. अवताराः अवतार ही निश्चित असंख्येयः असंख्य हरेः हरीचे सत्वनिधेः सत्वगुणांचे सागर द्विजाः हे ब्राह्मण यथारूप ज्याप्रमाणे अविदासीनः शाश्वत अक्षय कुल्याः लहान नद्या सरसः विशाल सरोवरापासून स्युः होतात निघतात सहस्रशः सहस्रो. हे अनुवाद. हे ब्राह्मणांनो ज्याप्रमाणे अथाग सरोवरापासून अनेक लहान नद्या वाहतात त्याचप्रमाणे सत्वनिधी भगवंताचे असंख्य अवतार आहेत. हरे कृष्ण. माताजी वाचू का? ते मागचं छोटस होतं तर देऊ ना आपण दुसऱ्यांना देऊ ना. बर चालेल. ठीक आहे. मंगल हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. दंडवत प्रणाम. सादर प्रणाम. तात्पर्य. श्रील प्रभुपाद द्वारा. श्रील प्रभुपाद की जय. येथे भगवंतांच्या अवतारांची संपूर्ण सूची दिलेली नाही. भगवंतांच्या सर्व अवतारांचे हे केवळ अंशतः दिग्दर्शन आहे. या व्यतिरिक्तही अनेक अवतार आहेत. उदाहरणार्थ श्री हयग्रीव, हरी, हंस, पुष्णिगर्भ, विभू, सत्यसेन, वैकुंठ, सार्वभौम, विश्वक्सेन, धर्मसेतू, सुधामा, योगेश्वर, बृहद्भानू आणि गतयुगातील इतर अवतार. श्री प्रल्हाद महाराज आपल्या प्रार्थनेत म्हणतात, हे प्रिय भगवंता, जितक्या जीवयोनी आहेत तितके अवतार तुम्ही धारण करीत असता. उदाहरणार्थ जलचर, औषधी वनस्पती,
किंवा उद्भिज सरपटणारे प्राणी, पक्षी, पशु, मानव, देवता इत्यादी श्रद्धावान लोकांचे पालन पोषण करावे आणि अधमवृत्तीच्या लोकांचा संहार करावा, हाच त्यांचा हेतू असतो. निरनिराळ्या युगांच्या आवश्यकतेनुसार तुम्ही स्वतः आगमन करीत असता. कलियुगात तुम्ही भक्ताचा वेश धारण करून अवतीर्ण झाला आहात. कलियुगातील भगवंतांचा हा अवतार इथे आहे माताजी. हरे कृष्ण. कलियुगातील भगवंतांचा हा अवतार म्हणजे श्री चैतन्य महाप्रभू आहेत. भागवत आणि अन्य धर्मग्रंथात कित्येक ठिकाणी भगवंत हे श्री चैतन्य महाप्रभूंच्या रूपाने अवतीर्ण होण्याविषयी स्पष्ट निर्देशन आहे. ब्रह्मसंहितेत सुद्धा अप्रत्यक्षरित्या असे म्हटले आहे की जरी राम, नृसिंह, वराह, मत्स्य, कुर्म आणि इतर पुष्कळ असे भगवंतांचे अवतार आहेत, तरी साक्षात भगवान स्वतः कधी कधी अवतीर्ण होत असतात. भगवान श्रीकृष्ण आणि भगवान श्री चैतन्य महाप्रभू हे म्हणूनच केवळ अवतार नाहीत, तर ते इतर सर्व अवतारांचे मूळ उद्गम आहेत. पुढच्या श्लोकात हे अधिक स्पष्ट केले जाईल. अशा प्रकारे भगवंत हे ज्या असंख्य अवतारांचे शाश्वत उद्गम आहेत, ते अवतार नेहमी उल्लेख केले जात नाहीत, परंतु अशा प्रकारचे अवतार त्यांच्या विशिष्ट अद्भुत कृतींच्या, लीलांच्या योगाने वेगळे ओळखले जातात. त्यांनी केलेली आश्चर्यजनक कार्ये कोणत्याही जीवाला करता येणे अशक्य आहे. हेच प्रत्यक्षपणे अथवा अप्रत्यक्षपणे शक्तिसंपन्न अवतारांना ओळखण्याचे लक्षण आहे. वर उल्लेख केलेल्यापैकी बहुतेक स्वांश रूपे आहेत. उदाहरणार्थ कुमार हे दिव्य ज्ञानाने सामर्थ्य संपन्न आहेत. श्री नारद हे भक्तीने संपन्न आहेत, तर पृथु महाराज कर्तृत्व शक्तीने संपन्न आहेत. मत्स्यावतार हे प्रत्यक्ष स्वांश रूप आहे. अशा रीतीने ज्याप्रमाणे धबधब्यातून सतत पाणी पडत असते, त्याप्रमाणे भगवंतांचे असंख्य अवतार सर्व ब्रह्मांडातून निरंतर प्रकट होत असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. खूप सुंदर वाचलं माताजी आपण. ऋषयो मनवो देवाहा मनुपुत्रा महौजसः कला सर्वे हरिरेव सप्रजापतय स्मृतः. ऋषयः ऋषी, मनवः मनु, देवाः देवता, मनुपुत्रः मनुचे वंशज, महाओजसः महाशक्तिशाली, कलाः अंशांश, सर्वे सर्व, हरे हे भगवंतांचे एव निश्चितच, सप्रजापतयः प्रजापतीसह स्मृतः ज्ञात आहे. अनुवाद. विशेष रूपाने सामर्थ्य संपन्न असणारे ऋषी, मनु देवता आणि मनुचे वंशज हे सर्व स्वांश अथवा अंशाचे अंश अर्थ कला आहेत. त्यात प्रजापतींचाही समावेश आहे. तात्पर्य कोण वाचाल मग ते? मीनल माताजी आपण वाचाल. हरे कृष्ण. हरे मीनल कृष्ण. हरे कृष्ण. कृष्ण. श्रील प्रभुपाद द्वारा तात्पर्य. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य. दंडवत प्रणाम माताजी. तुलनात्मक दृष्टीने जे अल्प शक्तिशाली आहेत त्यांना विभूती असे म्हणतात, आणि जे तुलनात्मक दृष्ट्या अधिक शक्तिशाली आहेत त्यांना शक्त्यावेशावतार असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. आता सर्वजण माझ्या मागे मागे बोला. हा श्लोक खूप इम्पॉर्टंट मधला आहे. जे भागवतमचे वाचन करत असतात ना, ते आपले प्रभूजी जे ते ह्या श्लोकांचा पठन करतात. म्हणजे इनिशियल श्लोकामध्ये यांचा समावेश होतो. माझ्या मागे मागे मी जसं जसं म्हणते तसं म्हणायचा प्रयत्न करा. एते चांश कला पुंसाहा एते चांश कला पुंसाहा कृष्णस्तु भगवान स्वयं
कृष्णस्तु भगवान् स्वयं इंद्रारिव्याकुलं लोकम् इन्द्रारिव्याकुलं लोकम् मृडयन्ति युगे युगे. मृडयन्ति युगे युगे. हरे कृष्ण. धन्यवाद सर्वांना. एते हे सर्व च आणि अंश अंश कलाहा अंशांश पुंसाहा परम सत्याचे कृष्ण भगवान श्री कृष्ण तू परंतु भगवान पूर्ण पुरुषोत्तम भगवान स्वयं स्वतः इंद्र अरी इंद्राचे शत्रु व्याकुलम व्याकुळ झालेले त्रासलेले लोकम ग्रहलोक मृडयंती संरक्षण देतात युगे युगे निरनिराळ्या युगात. अनुवाद हे सर्व भगवंताचे अंशावतार अथवा कला अवतार आहे, परंतु श्री कृष्ण हे साक्षात पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत. जेव्हा जेव्हा नास्तिक लोक उपद्रव देतात तेव्हा तेव्हा आस्तिक लोकांना संरक्षण देण्यासाठी भगवंताचे असे हे अवतार ग्रहलोकातून प्रकट होत असतात. हरे कृष्ण. कोण वाचायला मागतंय तात्पर्य? हरे कृष्ण. विमल माताजी वाचतायत ना, बघा. एक मिनिट पाहते मी कोणाला वाचायला द्यावं. आधी ते पाहते. हरे कृष्णा माताजी वाचो का मग? नाही माताजी, तुमचं वाचणं झालंय ना, आता दुसऱ्यांदा देऊ आपण. हा, प्राजक्ता माताजी हरे कृष्ण. प्राजक्ता माताजी. हा प्राजक्ता माताजी आपण वाचाल? हो वाचते ताई. ओके माताजी. ताई नाही म्हणायचं, माताजी म्हणायचं. ओके. तात्पर्य बोला माझ्या नंतर. तात्पर्य. हो. तात्पर्य श्रीला प्रभुपाद द्वारे श्रील प्रभुपाद द्वारे श्रीला प्रभुपादची जय. श्रील प्रभुपाद की जय. ओके. आता हे वाचू शकतात आपण हे. हो माताजी थोडस वरचं स्क्रीन मधलं दिसत नाही, वरचं तात्पर्याच्या वरचं. आलं आता आलं. हो हो. तात्पर्य या विशिष्ट श्लोकात भगवान श्रीकृष्ण इतर अवतारापासून वेगळे दर्शविलेले आहेत. त्यांची गणना अवतारामध्ये याकरिता केलेले आहे. त्यांच्या अहतुकी कृपेमुळे ते आपल्या दिव्य धामा येथे अवर्तीन झाले असतात. माताजी थोडस स्क्रीन मोठं करता येईल का? हो प्रयत्न करते. दिसते आता? हो. अवर्तीन होत असतात. अवतार या शब्दाचा अर्थ जो खाली येतो तो असा आहे. स्वतः भगवंतासह भगवंताचे सर्व अवतार भौतिक जगतातील निरनिराळ्या लोकांमध्ये त्याप्रमाणे निरनिराळ्या जीव योनीमध्ये विशिष्ट कार्य पूर्ण करण्याकरिता अवर्तीर्ण होत असतात. कधी कधी स्वतः भगवान येतात आणि कधी कधी त्यांचे निरनिराळे अंशावतार अथवा कलावतार अथवा प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे भगवंतानी शक्ती संपन्न केलेले त्यांचे अवेशावतार या भौतिक जगतात काही विशिष्ट कार्य करण्याकरता अवतरणी होतात. मूलतः भगवंत संपूर्ण ऐश्वर्य, शक्ती, यश, सौंदर्य, ज्ञान आणि वैराग्याने परिपूर्ण आहेत. जेव्हा हे सर्व गुण भगवंताच्या अंशावतारापासून किंवा कलावतारापासून अंशतः प्रकट होतात, तेव्हा आपण असे लक्षात ठेवले पाहिजे की त्यांच्या विभिन्न शक्ती काही विशिष्ट कार्याकरता आवश्यक असतात. जेव्हा खोलीमध्ये लहानसा विद्युत प्रकाश देतो तेव्हा याचा अर्थ असा नाही की विद्युत शक्ती केंद्राजवळ केवळ तेवढीच प्रकाश देण्याची क्षमता असते. तेच विद्युत शक्ती केंद्र औद्योगिक विद्युत यंत्रणा लागणारी मोठ्या दाबाची विद्युत शक्ती पुरवू शकते. त्याचप्रमाणे विशिष्ट परिस्थितीनुसार भगवंताचे अवतार मर्यादित शक्तीचा उपयोग करतात. उदाहरणार्थ भगवंत परशुरामाने अनुक्रमे 21 वेळा उच्चरकन क्षत्रियांचा आणि भगवान नरसिंह देवतांनी महान शक्तिशाली नास्तिक हिरण्यकपुषाचा संहार करून आपले असामान्य ऐश्वर्य प्रकट केले. हिरण्यकपू इतका शक्तिशाली होता की इतर ग्रह लोकांतील देवता देखील
त्यांच्या केवळ भ्रूसंचलनाने थरथर कापत होते. भौतिक अस्तित्वाचा उच्च स्तरावरील देवता, आयुष्य, सौंदर्य, श्रीमंती, सुखसुविधा आणि इतर दृष्टीने सुख संपूर्ण अशा मानवापेक्षा कितीतरी पटीने अधिक श्रेष्ठ आहेत, तरी सुद्धा त्यांना हिरण्यकशिपूची भीती वाटत होती. यावरून आपण हिरण्यकशिपू किती सामर्थ्य होता याची कल्पना करू शकतो. परंतु नरसिंह देवतांच्या नखाद्वारे हिरण्यकशिपूचे लहान लहान तुकडे केले गेले. याचा अर्थ असा की भौतिक दृष्ट्या शक्ती संपन्न असलेला कोणीही भगवंताच्या नखाची सुद्धा बराबरी करू शकत नाही. त्याचप्रमाणे जामदग्नी यांनी सर्व राज्यातील शक्तिमान व वृच्छृंखल राजे लोकांचा संहार करून भगवंताचे सामर्थ्य प्रकट केले. भगवंताचे शक्त्यावेशावतार, नारद आणि स्वांश अवतार वराह, तसेच अप्रत्यक्षरित्या शक्ती संपन्न भगवान बुद्ध यांनी जनसमूहात श्रद्धा उत्पन्न केली. भगवान राम आणि धन्वंतरी यांनी भगवंताचे यश प्रकट केले आणि बलराम, मोहिनी तथा वामन यांनी त्यांचे सौंदर्य प्रकट केले. नरनारायण ऋषींनी भगवंताचे वैराग्य प्रकट केले. अशा प्रकारे भगवंतांनी वेगवेगळ्या अवताराद्वारे प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे आपले सर्वोच्च ऐश्वर्य व स्वरूपे प्रकट केली. यावरून हे निश्चित होते की भगवान श्रीकृष्ण सर्व अवताराचे उद्गम आहेत. भगवान श्रीकृष्णाने प्रकट केलेले सर्वात अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण स्वरूप म्हणजे त्यांनी गोपी समेत केलेल्या लीलांचा अंतरंग शक्तिपूर्ण प्रकाश. त्यांनी गोपी समेत केलेल्या लीला बाह्य दृष्टीने जरी काम केल्यासारख्या वाटल्या तरी ते सच्चिदानंदमय अशा दिव्य अस्तित्वाचे प्रदर्शन होते. गोपी समेतच्या त्यांच्या लीलांच्या विशिष्ट आकर्षणाविषयी कधी गैरसमज करून घेऊ नये. भगवंत भागवत 10व्या स्कंदात व दिव्य लीलांचे वर्णन करते आणि भगवान श्रीकृष्णांच्या गोपी समवेतीच्या लीलांचे दिव्य स्वरूप समजण्याच्या स्थितीवर पोहोचण्यासाठी अभ्यासकाला 9 स्कंदाचे क्रमशः अध्ययन करण्याची सूचना देते. श्री जीव गोस्वामी यांच्या म्हणण्याप्रमाणे अधिकृत योग्यतेनुसार भगवान श्रीकृष्ण हे इतर अवतारांचे उद्गम आहेत. भगवान श्रीकृष्णच इतर कोणताही उगम नाही, परंतु परमश्रेष्ठ सत्याची संपूर्ण लक्षणे भगवान श्रीकृष्णाच्या ठिकाणी उपस्थित आहेत. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे घोषणा करतात की त्यांच्यामध्ये महान किंवा तुल्य असे दुसरे कोणतेही सत्य नाही. वरील श्लोकात श्रीकृष्ण स्पष्टपणे घोषणा करतात की त्यांच्यापेक्षा महान किंवा तुल्य असे दुसरे कोणतेही सत्य नाही. वरील श्लोकात भगवान श्रीकृष्णांना स्वतः व्यतिरिक्त दुसरे कोणतेही उगमस्थान नाही हे निश्चित सांगण्यासाठी स्वयं हा शब्द विशेष रूपाने योजलेला आहे. जरी इतर ठिकाणी अवतारांचे भगवान म्हणून वर्णन केले आहे कारण त्यांनी विशिष्ट कार्य संपादित केलेले आहेत, तरी कोठेही त्यांना परमपुरुष म्हणून घोषित केलेले नाही. या श्लोकातील स्वयं शब्द एकमेव परमस्थितीचा बोध करून देतो. सर्वश्रेष्ठ भगवान श्रीकृष्ण एकमेव द्वितीय आहेत. त्यांनी स्वतःच विस्तार, स्वयंरूप, स्वयंप्रकाश रूप, तदेक काल रूप, प्राभवश प्रकाश, वैभव प्रकाश, विलास अवतार, आवेश आणि जीव अशा विविध रूपांनी केलेला आहे. ही सर्व रूपे आपापल्या व्यक्तित्वानुसार असंख्य व्यक्तीने युक्त आहेत. दिव्य विषयातील शक्तीने युक्त आहे, माताजी, शक्तीने युक्त दिव्य आहे. विषयातील असंख्य शक्तीने Yes, युक्त माताजी. आहे. आपण चुकीचं बोललो. असंख्य शक्तीने असंख्य युक्त शक्तीने आहे. युक्त आहे. असंख्य शक्तीने युक्त आहेत. दिव्य विषयातील पारंगत विद्वानांनी अयुक्त तत्व श्रीकृष्णाजवळ 64 गुण असल्याचे आपल्या सूक्ष्म विश्लेषणात सांगितलेले. भगवंताचे सर्व विस्तार किंवा अवतार यामध्ये भगवंताच्या या गुणांचे न्यूनाधिक प्रमाण आहे, परंतु भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी हे सर्व गुण पूर्णत्वाने वर्तमान आहे. स्वयंप्रकाश तदेकात्म रूपापासून भगवंताच्या विष्णू तत्वांच्या
भगवंतत्वांच्या अवतारापर्यंत जे प्रकार आणि अभिव्यक्ती आहेत आणि त्यांच्या ठिकाणी या दिव्य गुणापैकी 93% गुण अभिव्यक्त होतात. भगवान शंकर जे अवतार आवेश अथवा त्यांच्या मध्यस्थ देखील नाहीत, त्यांच्या ठिकाणी या गुणापैकी 84% गुण आहेत आणि जीवांजवळ अथवा जीवनाच्या निरनिराळ्या स्तरावरील प्राणी मात्र केवळ 78% मध्यार्थेपर्यंतच गुण प्रकाशित होतात. भौतिक अस्तित्वातील बद्ध अवस्थेत जीवांच्या ठिकाणी हे गुण फारच अल्प प्रमाणात असतात आणि परमार्थिक जीवनाच्या गुणवत्तेनुसार ते ठराविक प्रमाणात त्यांच्यात प्रकाशित होतात. सर्वात परिपूर्ण जीव ब्रह्मदेव आहेत. ते विश्वांचे शासक आहेत. त्यांच्या ठिकाणी 78% गुण पूर्ण रूपाने आहेत. इतर देवतांच्या ठिकाणी परिणात्मक दृष्ट्या तेच गुण अल्प आहेत आणि मानवप्रिय प्राण्यात ते अत्यल्प प्रमाणात आहेत. 78% पूर्णत्वाने या गुणांचा विकास करणे मानव मात्राच्या पूर्णत्वाचे मोजमाप आहे. जीवांच्या ठिकाणी शिव, विष्णू, भगवान श्रीकृष्ण यांच्या समान गुण असू शकत नाहीत. प्राणी मात्र 78% असलेल्या आपल्यातील गुणांचा पूर्णपणे विकास करून देवत्व प्राप्त करू शकतात. म्हणून भगवान शिव, विष्णू आणि श्रीकृष्ण यांची समानता प्राप्त करू शकत नाही. जीव कालांतराने ब्रह्मदेव होऊ शकतो. देवतुल्य जे जीव आहेत ते आध्यात्मिक आकाशातील रहिवासी आहेत. ते हरिधाम आणि महेशधाम म्हटल्या जाणाऱ्या निरनिराळ्या आध्यात्मिक लोकातील परमेश्वरांचे शाश्वत सहचर आहेत. सर्व आध्यात्मिक ग्रह लोकाच्या वर भगवान श्री विष्णूंचे, श्रीकृष्णांचे त्याला धाम त्याला आहे. कृष्ण लोक अथवा गोलोक वृंदावन म्हणतात. त्याला कृष्णलोक अथवा गोलोक वृंदावन म्हणतात. सिद्ध जीव उपरोक्त 78% गुणांचा पूर्णपणे विकास करून वर्तमान भौतिक शरीर सोडल्यानंतर दिव्य कृष्णलोकात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. खूप सुंदर वाचलं. आपलं आता सेशन आहे, आता आपलं ऍक्च्युली